नमस्कार. पूर्वी जी मुलींची लग्न व्हायची ती फक्त कांदा पोहे देऊनच व्हायची. म्हणजे त्या अर्ध्या तासात काय ते मुलीने मुलाकडे बघायचं, तिची तर फक्त एकच कटाक्ष असायचा. मुलगा जरा तरी प्रश्न विचारायचा, त्यामुळे त्याला बघायला मिळायचे. तर काय तो अंदाज आपण त्या अर्ध्या तासातच बांधायचं की हा मुलाचा स्वभाव कसा असेल किंवा त्याला ह्या मुलीचा स्वभाव कसा असेल. आता तसं राहिलं नाही. आता कसं मुलगा मुलगी पुरेपूर ओळखतात आणि मग त्यांची लग्न होतं. पण आमच्या वेळेला तसं नव्हतं. त्या कांदा पोह्याच्या कार्यक्रमात जेवढं काय बघणं व्हायचं तेवढ्या वेळात आईवडील लग्न ठरवायचे. आणि जेव्हा मुलीचं लग्न ठरायचं आणि लग्न झाल्यावर नववधू, तर आईवडिलांचं नेहमी तिला उपदेश असायचा सासरी पाठवताना की आता तेच तुझं घर आहे, त्याला तीच तुझी सगळी माणसं, त्यांना आपली माणसं म्हणून जा आणि तिथेच तुला आता संसार करायचा आहे. तर ही जी वाक्य होती ती एक प्रकारची मुलीच्या म्हणजे वधूच्या मनात भीती निर्माण करायची की आता माझं कसं होणार, नवीन घरी जाणार, त्यांचे स्वभाव लोकांचे कसे असणार, त्यांच्यासोबत मला जमवून घ्यायचं आहे. आणि शिवाय माझा होणारा नवरा हा सुद्धा स्वभावाने कसा असणार, कारण त्या अर्ध्या तासात तिला कळू नाही शकत की तो कसा आहे. तर तो कसा असणार, ही सगळं विचारांचं तिच्या मनात काहूर माजायचं. सासरचा उंबरठा ओलांडण्याच्या पूर्वी तिच्या मनात एक भीती, एक हुरहुर असायची. आणि ती हुरहुर, ती भीतीच आज मी माझ्या कवितेतनं मांडणार आहे आणि सांगणार आहे. तर ऐकूया. सासरचं माप ओलांडताना. मेहंदी रंगल्या पावलांनी उंबरठा मी ओलांडते, मेहंदी रंगल्या पावलांनी उंबरठा मी ओलांडते, माहेराची वाट सोडून सासरी मी विसावते, माहेराची वाट सोडून सासरी मी विसावते, हेच आता घर माझे मनाशी गाठ बांधते, हेच आता घर माझे मनाशी गाठ बांधते, आता न बघणे माघारी मनास मी समजाविते, आता न बघणे माघारी मनास मी समजाविते. सासूबाईंचे फरमान ये लक्ष्मीच्या पावलांनी, सासूबाईंचे फरमान ये लक्ष्मीच्या पावलांनी, ओलांडून माप उंबऱ्याचे भरले जे तांदळांनी, ओलांडून माप उंबऱ्याचे भरले जे तांदूळांनी, छमछम करी पैंजण टकटक वाजती जोडवी, छमछम करी पैंजण टकटक वाजती जोडवी, नाद हा मंजुळ मधुर घरभर आनंद पसरवी, नाद हा मंजुळ मधुर घरभर आनंद पसरवी, साजना तुझी नि माझी जेव्हा होते नजरा नजर, साजना तुझी नि माझी जेव्हा होते नजरा नजर, तन मन मोहरते माझे अन लाजेने होते सूर सूर, तन मन मोहरते माझे अन लाजेने होते सूर सूर, नववधू मी लाजरी भीती दाटली रे, नववधू मी लाजरी भीती दाटली उरी, संसाराची स्वप्न नवी होतील ना रे खरी, संसाराची स्वप्न नवी होतील ना रे खरी. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.